Over to you, Mataji. Thank you very much, Mataji. ಹಂಗ Hare ಉಪಸ್ಥಿತತೆಲೆ ಸಕ್ಕಡೆ ವೈಷ್ಣವ बांधवालागी हांव आशीर्वाद मागताची आयचे सेशन शूर करया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे. श्रीमद भागवत हाजे वैभवीकरण करचे. कसला श्रीमद भागवतची कसला विंगड पुराण नाही म्हणो आज पळया. हे कशी एक महापुराण ग्रंथराज श्रीमद भागवत म्हणजे पुरा ग्रंथाचे पुरा शास्त्राचे रायू कसला क तशी म्हणून आजी पळया. आणि आत्ता जातस भागवत महिमामृता हे जात रेता श्रीमद भागवतम आम्ही डाईव्ह करचे. सो त्या डाईव्ह करचे पुढे आम्ही पुढली क्लासान पळयला त्याचे 10 सब्जेक्ट मॅटर्स त्या विषय कसा पुरास डिस्कस केला. मग आज आम्ही भागवतच कसं लाक त्याचे ग्लोरीज कसं नाही त्याचे बगे विंगड विंगड कडेन कस कसं उल्लेख आयला म्हणून पुरे पळया. हे भागवतम म्हणालच ना मस्त गडगडची. हे तुम्ही एक पण ऐकूच स्टार्ट केल्यारच ना तुमका खुशीर आस्वादन करताची. आता कशी म्हळा रे आता तुमका जेवण करी म्हळा रे तुम्ही हो जेवण करची मेगळी ड्युटी आता जेवू काय अशी तशी म्हण करची नाही. तुम्ही कुशेर जेवतात ना तांतोय गुलाबजामुन दिलं गुलाबजामुन खावची ड्युटी तश परा लेखनाची. कुशेर गुलाबजामुन खाताची. एक नमुने तपशी जपशी तश परा करची नाही. तशी भागवतमा काणी वय आणि मुखारी तुमकेता भागवत पुराण कोंकणी अंतू. त्यावेळी तुम्ही पुरे कुशेर आस्वादन करताच नेक्स्ट केदन येता म्हणून ऐकूच्याक रेडी जावन आसताची. हे भागवतम अंदी तशी एक राशी काणी काणी स्कंदावयर स्कंद लायक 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 कनेक्शन जातच बत्ता. प्रति दिवस तुम्ही जॉईन जाऊ का ना काणी भितर काणीची एक लिंक चुकलं ते कोण बसू का म्हणी कोण बसवू नका कोण म्हणून तुमका कन्फ्युज जावचं स्टार्ट जाता. सो आम्ही आनी आज मुखार पळया. पुराण शास्त्र म्हणल्यार 3 विभागारी डिवाइड केलेलं आसा विभजन केला. त्या खंयची पुरे म्हणारी सात्विक पुराण राजसिक पुराण आणि तामसिक पुराण. हे भागवतमाचे 12 स्कंदांत तू सांगिल आसा खंयचे पुरे पुराण म्हणून सांगून. तंतु सात्विक पुराणांत येता श्रीमद भागवत महापुराण. आम्ही पुढल्या सेशनात पळयला हे श्रीमद भागवतक मात्र महापुराण कसला म्हणचे. आम्ही पुरा पुराण जातर वापस एक पंत ग्लॅन्स करया. मागीर येता विष्णू पुराण नारद पुराण पद्म पुराण गरुड पुराण आणि वराह पुराण. हे इतले येता सात्विक पुराण. राजसिक पुराणांत खंयची पुरे ब्रह्मांड पुराण ब्रह्मवैवर्त पुराण ब्रह्म पुराण मार्कंडेय पुराण भविष्य पुराण आणि वामन पुराण. तामसिक पुराण खंयची पुरे मत्स्य पुराण कूर्म पुराण लिंग पुराण शिव पुराण स्कंद पुराण आणि अग्नि पुराण. इतली पुरे तिन्नी पुराण ಒಟ್ಟು केलारी राजसिक सात्विक तामसिक 8 पुराण आस. तंतु श्रीमद भागवतच महापुराण कसला म्हण कोणाकय जेवढ गस की पुढली क्लास अटेंड जालेल्यांक. 10 टॉपिक सब्जेक्ट मॅटर्स ऑफ भागवतम.
कोणाक एवढं ना दिसता प्रति एक पुराण हा सांग माताजी दहा दहा ह्या सांग काय नाही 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 अर्थसर्ग हा 10 टॉपिक वय डिस्कस केला अंत तकाची अर्थसर्ग विसर्गस्य स्थानं पोषणं मुतय मन्वन्तरी ईशानुगत निरोध मुक्तिराश्रयः वा हरी बोल माताजी वित्त श्लोका म्हणली मग माताजी सुपर इतले पुरा हांव एक्सपेक्ट करनेसिले भारी लायक जालें माताजी थँक्यू वर्लेल पुरा सक्कड पुराणांतू पंच टॉपिक सब्जेक्ट मॅटर्स एक्सप्लेन केल्यात हे एक पुराणांतू 10 सब्जेक्ट मॅटर्स विषय एक्सप्लेन केलेले असते खंयची 10 म्हण आमी डिटेल जावन फुडल्या क्लासान पळयला आता हे सात्विक पुराणांतू कसं पुरा एक्सप्लेन केला म्हळ्यार देवाल ಬಗ್ಗೆ पुरा एक्सप्लेन केलेलं ರಾಜಸಿಕ ಪುರಾಣಾಂತ ಕಸ ಎಕ್ಸ್ಪ್ಲೇನ್ ಕೆಲ್ಲ ಮಾಡರಿ ಬ್ರಹ್ಮಾಲ್ ಬಗ್ಗೆ ಅಂತ ಪಳೆ ರಾಜಸಿಕಾಂತ್ ಪುರೆ ಬ್ರಹ್ಮಾಲ್ ಚೇಳಸ್ ಪಳೆ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ಬ್ರಹ್ಮವೈವರ್ತ ಬ್ರಹ್ಮ ಪುರಾಣ तशी राजसिकांतू चड जावन ब्रह्माल ಬಗ್ಗೆ एक्सप्लेन केला आणि तामसिक पुराणांतू देवते अग्नी शिवा दुर्गा तांक पुरे मस्त वैभवीकरण केला आणि संकीर्ण पुराण म्हळ्यार ಕೆಲವು पुराण दोन्ही हेजे मिक्सचर असता राजसिक थोडे तामसिक तसल पुरे तसल पुराणांतू सरस्वतीक दुर्गाक पितृलोक तांका पुरे चिके चिके तांगेर ಬಗ್ಗೆ सांगिलस आता एक स्कंद पुराणाचे तांनीक तांतू कसं म्हणला म्हळ्यार 4 वेदच नव ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्वण वेद आणि महाभारत रामायण आणि पंचरात्र हे पंचरात्र कसं म्हणजे मागीर पळया लास्ट पंचरात्र इतले सेर्सिलारी हक्क सत्शास्त्र म्हणच्यान पळया सत्शास्त्र हे सोणू वर्लेल पूरे असत शास्त्र हे हाजी रिलेटेड जावन कसं नाही बरयलेलं असला री ते सत्यशास्त्रांत येता हे सोणू विंगड विंगड कोण कोणाक ग्लोरिफाय करचे विंगड विंगड कस कसं पुरे पुराण म्हूण सांगचे तांणी बरयलेले तसल पुरे केला ताक पुरे असत शास्त्र म्हूण सांगचे आता मी पळया हे भागवतम कशी कृष्ण भागवतम आणि कृष्ण डिफरन्स नाक भागवतम आणि कृष्ण कशी होली कसा म्हणा मी पळया पादौ यदीयौ प्रथमौ द्वितीयौ तृतीय तुर्यौ कथितौ यदूरो नाभिस्तता पंचम एव षष्ठो भुजान्तरं दोर्युगलं तथान्यौ कंठस्तु राजन्नवमो यदीयौ मुखारविन्दं दशमा प्रफुल्लम् एकादशो यस्य ललाटपट्टं शिरोऽपि तु द्वादश एव भाति तम् आदिदेवं करुणं निधानम् तमालवर्णं सुहितावतारम् अपार संसार समुद्र सेतुं भजामहे भागवत स्वरूपम् अंतु कसं की पादौ यदीयौ कृष्णाले चरणारविंदस्नमे पाद ते प्रथम आणि द्वितीय म्हळ्यार एका स्कंद आणि दोन्ही स्कंद रिप्रेझेंट करता कडेरी तृतीय तिन्नीच कंचिकी तिन्नीच आणि चर्रीचे ऊरू म्हळ्यार तगेले जांग जांग तिन्नीच आणि चर्री स्कंद रिप्रेझेंट करता नाभिस्तता पंचम नाभी तगेल नाभी भागवताचे 5 स्कंद रिप्रेझेंट करता आणि षष्ठ षष्ठ एक मिनिट 5 स्कंद नाभी षष्ठ तगेले हड्दे हड्दे एदे हड्दे तगेले संच स्कंद हड्दे कडेरी तगेले 7 आणि 8 शोल्डर आर्म्स हे पार्ट
तागेले 7 आणि 8चे स्कंदाक होलीक केला आणि 9वा स्कंद गळ कंठस्तुराजन नवमो यदीयो कडेरी तगेले मुखारविंद चंद तोंड धंची स्कंद मागीर तगेले निडल 11 स्कंद आणि तगेले ಮತ್ತೆ 12 स्कंद एकादशो यस्य ललाटपट्टम शिरोपी ಮತ್ತೆ 12 स्कंदाक सांगला अशी सगळे पूरा भागवत वाजिल मंडलारी कृष्णाले साक्षात्कार आम्ही देवाल दर्शन केन्ना कशें घेवका म्हणारी चरणादकून अशी वैर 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 पळयत वचका तशीची श्रीमद भागवतम स्टार्ट जावचे कृष्णाले चरणादकून वैरी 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 हंगस पळया फर्स्ट स्कंद देवाले चरण सेकंड फर्स्ट आणि सेकंड तिन्नीचे आणि चारीचे तगेले जांग पंचाचे तगेले नाभी संचे तगेले हड्दे 7चे आणि 8चे तगेले भुज 9वाचे गळ धनचे तोंड 11चे निडल 12चे तगेल ಮತ್ತೆ अशी देव सगळे भागवत रूपारी असं देवा कृष्णाक आणि भागवतमाक कांय डिफरन्स ना हांगा अशीची तुमका उडगस दवर खातीर हांव अशी केलेलें आसा आम्ही पयली 10 सब्जेक्ट मॅटर पळयलेले आसना ते कृष्णाल बॉडी पार्ट आणि स्कंदा वयस कशी रिलेट जाला म्हण एक पंत पळया एकाचे आणि दोन्ही स्कंद कृष्णाले चरणारविंद ते सब्जेक्ट मॅटर खंयचेना कशी सीन क्रिएट करता कशी भागवत मुखार वता परीक्षित रायल पुरे कहाणी सांग तिन्नीचे आणि चारीचे कृष्णाले जांग ते सांगता सर्ग आणि विसर्ग टॉपिक नंबर 1 आणि 2 पंचचनी संच स्कंद पंचस्कंद तगले नाभि स्थानम संच स्कंद तगले हृदय पोषणम 7 स्कंद आणि 8 स्कंद तगल भुज ऊती आणि मन्वंतर आणि 9वा स्कंद त्रोट ईशानुकथा हे गळ आम्ही कशी जावक तशी गुंडवेत तशांत मस्त काणेस धनचे स्कंद तगेले मुखारविंद मस्त चंद ते आमगेले पुरा टॉपिकाचे मेन आश्रय घेतली तसर टॉपिक आश्रय आणि 11 स्कंद तगेल निडल मुक्ती आणि 12 स्कंद तगेल ಮತ್ತೆ निरोध निरोध म्हळ्यार प्रलय इतले सांगितलं तुमकां अर्थ जाल्ले म्हण लेखता कसं डाऊट असला री लास्टक पळया अशी भागवतम स्टार्ट जावचे खंय भगवद्गीते एंड जाल पळय थंय भगवद्गीते एंडान कसं म्हणलें सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहम त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच पूरा धर्म तुगले सोडी मक्क एकल्याक शरण जा पुरो शरण जा म्हणून सांगले कशी शरण जावचे म्हणलेले टॉपिक स्टार्ट जाता भागवतमान डिटेल जाऊन एक्सप्लेन केला ओम नमो भगवते वासुदेवाय जन्माद्यस्य यतोन्मयादितरतश्च म्हणून स्टार्टिंग गारीची फर्स्ट हंतूची ताका उत्तर दिला कशी शरण जावचे सेकंड श्लोक ते तुमकां डिटेल आरी भागवतम कथा जाताना येता दोन्ही श्लोकांतूची कोण पुरा ऐकू का ऑडियन्स कोण आहे भागवतमाचे म्हणून फर्स्ट सांगून सोडा कोण पुरा मात्र ऐकू का धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम् श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वर सद्योरुद्यवरुध्यतेऽत्र कृतिभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणा कोणाक मात्र म्हणून फर्स्ट सेंटेन्स तू सांगला कोणापुरा कैतवोत्र कोणापुरे मेटीरियल
सांसारिक इच्छस कोण पुरे एक संसारिक इच्छ म्हळ्यारी ಕೆಲವು पुराणस ओ तुमक चरडू जावक जाल्यार हे पार्ट वज्जी तुमका प्रॉपर्टी जावक जाल्यार हे पार्ट वज्जी तुमका ते जाय जाल्यार अशी वज्जी तश करी हे यज्ञ करी हे श्लोक म्हणा अशी म्हणा तशी पुरे इच्छ दोन वदिताच की तांक नाही हे श्रीमद भागवतम खंयचे मेटीरियल इच्छ दवरन मोटिव दवरना इलारी तांक नाही हे श्रीमद भागवतम तांनी हे आस्वादन करनाची आणि हे भागवतमान कसं की परम एक हायेस्ट ट्रुथ परम धर्म परो धर्म भागवतमाचे ऍक्च्युअली तंत सांगिले केवल भक्ती ताजी गोल अशे कृष्ण प्रेम हे सोड आणि तंतु कसं नाही ना हे कोणा मात्र तुझे उचकी निर्मत्सराणाम सतम कोणाला हरतेन तू मत्सर विंगड पूरा अनर्थच नव्हे आमगेले हरदे आसिले आता अनर्थाच टॉपिक जाता शनिवार शनिवार भागवत पुराण कोंकणींतू तान तुमका डिटेल जावन येता मत्सर म्हणा कसं नाही क्रोध म्हणा कसं नाही हे मत्सर म्हणाले वच्चे लास्ट भारी कष्ट हे पूरा अनर्थ निर्मूलन करचे आसचे एक आमगेला सोप म्हळ्यार हरिनाम हरिनाम घाल न्हू डेली जप करता गेल्यारी एक आमकां कळनाशी ते पुरे कसं नाही अनर्थ पुरा निवारण जाता हे मत्सर लास्ट वच्चे कोण आले हरदेन तू मत्सर ना देव विंगड म्हणून सांगून कन्फ्युजन ना परम देवोत्तम पुरुष कृष्णोची म्हणून एक तांक साक्षात्कार जाला तांक विषय कळला आणि विंगड खंयचे एक द्वेष ना तसले जनांक मात्र हे अर्थ जाता आणि हे मस्त डिटेल जावन सांगेत हे भागवत वाजिलारी तुम कसं जात की तापत्रय 3 नमूने तापत्रय नमूने अधिदैविक अधिभौतिक आध्यात्मिक हे पुरे उन्मूलन नाश जाता आणि हे भागवत वेदव्यास व्यासदेव विरचित हे भागवत एक बेस्ट असताना तुमका विंगड शास्त्राचे अगत्य ना हे कद भरला पुरो एक असला पुरो विंगड तुमका अगत्य ना म्हण सांगून आणि तो सांगील असं कोण पुरे हे चंद कोरन अटेंटिव्हली सिन्सियरली लायक अटेंडन्स दिवन लायक कोरन मन दिवन ऐकताच की तांका तांगेले हृदयांतू कृष्णाले प्रेम जागृत जावचंतू डाऊट ना तिन्ही श्लोकांत कसं म्हणलं भागवतमाचे हे आम्ही पैर पळयला निगमकल्पतरोर्गलितं फलम् शुकमुखादमृतद्रव संयुतम् पिबत भागवतं रसमालयम् मुहुरहो रसिका भुवि भावुका एक रूकु म्हळ्यारी तज्जे ऍक्च्युअल फ्रूट कसंते तज्जे फल तज्जे फुल्ल रुक्काचे सार आता रुक्काच मध्य तू आता आंब्या रूक आंब्या रुका मध्य काही वाट्टू केला रे आंब्या रोस येना आंब्या रोस येवचे ताजे फलांत मात्र ते पुरा शास्त्राचे पुरा जे फल आमक मेळ्ळा भागवता रूपारी त्यावेळी पिकील रुची रुची फल त्यावेळी भारी गॉड म्हणू ताक कसं प्रूफ ते कीरान चाबला शुकमुनीन सांगिल एक पुराण शुकमुखांत आयिल्लें हें भागवत पुराण तशें जावन ते स्वीटेस्ट ते ओवर पिक्कील पेट्टाक ते हबूर ते ट्रान्सफर जाता चंद कोण जागृत आचार्य दुखून आचार्य दुखून आचार्य दुखून आचार्यक आम्ही खाऊची खंयचेय अंत जाल्यार एक सॉल असता भी असता हे खंयची नमने फ्रूट म्हणा ताका सॉल येना भी वयना खंयची पार्ट खाल्ल्यार वय गॉड म्हणा गॉड आता आमकां नॉर्मली तांबे ज्यूस दिले कोणे पियारे म्हण दिला रे एक पण तांबो खाता एक ग्लास पिवेत दोन मॅक्झिमम म्हणा 3 मागीर आम पोट भरता नाका नाका आंबे ज्यूस फेवरेट वय नाका नाका म्हणटाचे जाल्यार हे रसमालय हे ज्यूस तशें न्हय कितले खाल्यार पोट भरची म्हणू ना आनीक आस्वादन जाय आनीक जाय आनीक जाय आनीक जाय म्हण तुमकां तशें दिसता आसता तसल हे भागवतमाचे रसाचे टेस्ट भागवतम रसमालयम आणि हे आम्ही कसं नाही ज्यूस रस ज्यूस ते कशे पिवचे ताका एक पात्र जावं ना ताका पात्र दोन पात्र
एक बुक भागवत शास्त्र भागवत अनेक भक्त भागवत हे पात्रे ಬಗ್ಗೆ अनेक श्लोक अस ते मागीर येता चैतन्य चरितामृतांत भागवता ಬಗ್ಗೆ कसं सांगला म्हण पळया आयचे वैभवीकरण क्लास जालेले निमित्त आमी मस्त रेफरन्स पळोवचे खंयचे काणीना पुरई विंगड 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 शास्त्रांत आशिल्ले रेफरन्स चैतन्य चरितामृत मध्य लीलांत कसं के कृष्ण भक्ति रस स्वरूप श्री भागवत ताटे वेद शास्त्र हैते परमा महत्व श्रीमद भागवतम तुका श्रीमद भागवतम देवाल एक कृष्ण भक्तीचे रोज सुकाण पिळ्ळारी कसं मेळटा ते श्रीमद भागवतम पूरा वेदाचे सार हे श्रीमद भागवतम पूरा एक शास्त्राचे रायु हंतु दकोन अनिकेचिके मुकारी चैतन्य चरित्र मध्य लीला 151 दकोनो अनेक एक 2-3 लायक श्लोक अस हे भागवतम आमकां आयकलें तितले आमकां पूर जेवच म्हणून आके आनीक जाय म्हण दिसते आनीक कितें आयकूंका ताजी प्रेयर पुरो एका चंद तुमकां ते प्रत्येक मिनिटाक ते आयकूंका म्हणजे ताजी रुची तशी आमी कशी कडे साकर कल्लार खंयची पार्टा दुखून कल्लारी गोड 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 ते गोडसाण उण जेवची म्हणून तशी ते चॉकलेट चिंगम पुरो तशी नाही फर्स्ट मान गोड मागीर चेप्पेकांकडे काय ना उडोका काय तशी नाही फुल गोड गोडची खंयची पार्टा पडाची चैतन्य महाप्रभून प्रकाशानंद सरस्वतीक म्हणलें की तूं वचना तांकां मात एक्चुअली आमकां एप्लिकेबल तुम्ही पुरय हे श्रीमद भागवतम कशें अध्ययन करका म्हळ्यार डीप जावन अध्ययन करका आणि ताजे अर्थ कोण घेवका केदनाय तुम्ही 2 काम कराचे एक भागवतम अध्ययन करा आणि केदनाय जप करा हे दोन्ही केला पुरो पळयाची ऑलवेज डिस्कस एंड कॉन्स्टंटली चॅन्ट दोन्हीची हे दोन्ही केला पुरो तुमगेले मुक्ती आरामेर जाता मुक्ती म्हळ्यार कृष्ण प्रेम तुमका बंधना दकोन कशी भायर येवचे कृष्ण प्रेम करचे म्हळ्यार साक्षात्कार आरामेरी मेळटा मागीर कोणाक हे भागवतमाचे ज्ञान देवाल ज्ञान कळटा तांणी केन्नाय कुशेर आसताची ते आयकून भारी कुशेर आसताची तशी मस्त पुरई चैतन्य चरितामृत मध्य लीलांत तो हाजे ಬಗ್ಗೆ सांगिल आसा मागीर आमी वापस भागवतमा वचा अंतु तिन्नी स्कंदांत कसं म्हणला तिन्नीच्या अध्यायांत कसं म्हणला कृष्णे स्वधामोपगते धर्मज्ञानादिभिः सह कलौ नष्ट दृशामीश पुराणार्कोऽधुनोदितः आम्ही पयल्या श्लोक पळयला अर्क भागवतम कशी सूर्याक कंपेर केला म्हण पळयला हे केदन कृष्ण तागेले लीला द्वापर युगाचे लीला मुगसून वत्ता तदना हे भागवतम एक सूर्या म्हणके प्रकाशमान जावन कलियुगाक एक प्रकाश दिवचे खातीर आयलेलो आसा कलियुगांत कोणाकय कसं कन्फ्युजन आसवे भागवतम भगवत गीता तांचो पुरे आन्सर सांगिल आसा ते आमकां टॉर्च लायट न्ही सूर्यशी आमकां आसिल पुरे अंधकार आसिल पुरे डॅश जावचे पुरे तपसून आमकां मार्ग दाखयता म्हणून सांगिल आसा मागीर कसं की गरुड पुराणांत येता हे पुरा वेदांत सूत्राचे पुरय ताजे सार आसा श्रीमद भागवतमांत सगळे महाभारताचे सार आसा कमेंट्री आसा ब्रह्म गायत्री आसा तशी प्रत्येक हे भागवतमांत एलॅबरेटली चड जावन सम्मा एक्सप्लेन केलेलो आसा आणि चैतन्य भागवतांत कसं की भागवत तुलसी गंगा या भक्त जने चतुर्धा विग्रह कृष्ण ये चारी सने कृष्ण हे कलियुगांतू चारी फॉर्मान आसके एक श्रीमद भागवत अनेक तुलसी महाराणी अनेक गंगा नहीं
अनेक कृष्णाले भक्त हे 4 रुपारी कृष्ण मॅनिफेस्ट जावन आसता. आमी म्हणच्याना ओ कृष्ण दिसना खंय आसा दाखय तशें पुरो ना. शास्त्रांत कसं म्हणला, शास्त्र कसं नाही पट्टी उरलेना, शास्त्रांत म्हणचे पुरे बद्द कसं नाही इमॅजिनरी ना. कृष्ण भागवत तुळसी ऍक्च्युली कृष्णाल नाम कृष्णाल गुण कृष्णाल लीला पूरे कृष्णची ಭಾಗವತ ಮಳ್ಳಿ ಕುಳಿತಂತು ನಾಮ ಗುಣ ಲೀಲ ಪೂರ ಎತ್ತ ತುಳಸಿ ಮಹಾರಾಣಿ ಸಾಕ್ಷಾತ್ ಅಮ್ಮಿ ಕೆದ್ನೈ ಪೊಳವೆತ್ तिक्कय कृष्ण तंतु कृष्णस तशी आम्ही कृष्ण मिस करची ना. आमगेल घरांतू असता कृष्ण केन्ने भागवत बुक दवराची, तुळसी सेवन कराची, गंगा दवराची आणि भगवत भक्त जयाची, भगवत भक्ताल संग कराची. नेक्स्ट 7 अध्यायांत कसं की श्रीमद भागवतमाचे यस्यां वै श्रूयमाणायां कृष्णे परमपुरुषे भक्तिरुत्पद्यते पुंसः शोकमोह भयापः. श्रूयमाणा म्हणरी खाली ओरल रिसेप्शन म्हण चंद कोण प्रभुपादांना तक एक वर्ड दिलेलं केवल हे भागवत ऐकलार पुरकी, केवल ऐकलार पुरकी. तुमका तुमगेले हृदयंत ऑटोमॅटिक कृष्ण प्रेम जागृत जाता. कृष्ण प्रेमाचे एक बीज असनवा. आम्ही कशी एक कंचे बी असं मूग असं कोळीतो ते उदका घालून तिंबोन त्याक स्प्राउट येता. ते ऑटोमॅटिक स्प्राउट येता तुमगेल्या हार्टांत कृष्ण प्रेमाचे बीज. कडी रीते होड जावका जाल्यार रीते लता कृष्ण प्रेमा ते लता येवका जाल्यार ताक वापास भक्ताल संग आनीक चड ऐकूचे म्हळ्यार उद्दा घालल म्हणके केन्नाय उद्दा घालका तशी केन्नाय ऐकूका भक्ताल संग करका तातूंत ते वाडता कृष्ण प्रेमा चे लता. तशी आम्ही खाल ऐकलार पुरकी कितली सुलभ पळय हे कलियुगांत खाल ऐकलार पुरो. भगवद्गीतेंत सांगलं ना जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वता त्यक्त्वा जेहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. तागेले जन्म तागेले कर्म म्हळ्यार देवाले कशी जाल्लो कसला जाल्लो तागेले ते एक अवतारांत कसं पुरो केल्ले कृष्णान ताणे जावन द्वापर युगांत येयले तागे लील पुरो कसले इतलं ऐकला पुरके इतले जध्यान केला पुरो. तांक पुनर्जन्म ना तांणी म्हळ्यार देवाल फेवरेट जाताची भक्त जाताची तांगेल हार्ट अंतू तांगेल हृदयंतू कृष्ण प्रेम फुटता. कಡೆ रीते कृष्ण प्रेम आईल कुळ कसं जाता हार्ट ಅಂತಸಿಲೆ शोक मोह अटॅचमेंट कसकस नमूने इल्यूजन भय पुरೈ नाश. केदन सूर्य आईल कुळले पूरा फॉग पुरे धोव पुरे वत्तके तशीची केदना भागवतम ऐकून कृष्ण आमगेले हृदयन बेसिले. ऍक्च्युअली अस कृष्ण ऑलरेडी अस देव अस जाल्यार आमकां दिसना. आम्ही आमगेले कितली कवर जाला म्हळ्यार अनर्थान तू काळे मांडून गेला. हे ऐकून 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 ते आम्ही क्लीन करचे चेतो दर्पण मार्जनम क्लीन करका तादन मात्र कृष्ण भायर दिसता आमकां स्प्राउट जाला आयला म्हणून दिसता. आम्ही कशी घर केन्नाय क्लीन करका केन्नाय धूळ म्हणटा आसता तशी आमगेले हार्ट केन्नाय जप करता करता भागवत ऐकता ऐकता क्लीन करका तादर मात्र आमकां देवाले साक्षात्कार हे चान्स प्रेम येवचे साध्य आसा. 12 स्कंदांत कसं की श्रीमद भागवतमाचे श्रीमद्भागवतं पुराणममलं यद्वैष्णवानां प्रियं यस्मिन् पारमहंस्यमेकममलं ज्ञानं परं गीयते तत्र ज्ञानविरागभक्तिसहितं नैष्कर्म्यमाविष्कृतं तच्छृण्वन् सुपठन् विचारणपरो भक्त्या विमोचेन्नरः. हे अमल पुराण म्हणजे भागवतमाक अमल मला म्हळ्यार गलीज अमला म्हळ्यार कसनय गलीज नातिला
कसं गलीज असता एक पुराणांतू म्हळ्यार मेटीरियल इच्छा मेटीरियलाचे कसने टीन ಸ್ವಲ್ಪ मेटीरियलाचे कसने है ना तुम्ही तुमका हें जावंक जाल्यार अश करी हें जावंक जाल्यार तश करी कसने ना हे सगळे पुराणांतू कृष्णाल ಬಗ್ಗೆ कृष्णाल डिवोटीस ಬಗ್ಗೆ इतले वर्णन केलेले ताकते अमल पुराण स्पॉटलेस पुराण श्रीमद भागवत एक अमल पुराण म्हणजे ताकाची भक्त नाही नतिरले एकलेलवै नाव ना हे कसं की वैष्णवानां प्रियम वैष्णवाला भारी फेवरेट हे बुक कोण पुरे तुमक वैष्णव म्हणून सांगून घेता तांनी पुरे भागवतम सेट सेट दवन घेवका दवन घेवची मात नाही ओपन कोण तत्तवड वाजितस का भागवतमा ಬಗ್ಗೆ ऐकत आसका तुम्ही कितले व्हड भक्त म्हण कशी कळत म्हळ्यार तुमक कितले भागवतमा वयर मोग अस तितले व्हड भक्त तुम्ही कड़े रे हे भागवत फर्स्ट नवे फर्स्ट टाइम ऐकतल्यांकय खुशी जाता मस्त वर्ष देखून ऐकतल्यांकय खुशी जाता ಹೊಡೊಡ್ಡ ಋಷಿ ಮುನಿ ಸನ್ಯಾಸಿ ಬ್ರಹ್ಮಚಾರಿಂಕೈ ಖುಷಿ ಜತ್ತ ಹೊಡೊಡ್ಡ ಲೆವೆಲ್ ಪವೆಲ್ ತಸಲೆ ಗುರು ಮಹಾರಾಜ ಪರಮಹಂಸ ಸ್ಟೇಜ್ ಅರಸಿಲೆಂಕೈ हे भागवत खुशी जत्ता हे भागवत पुरे जन आस्वादन करताची पुरा लेवल तांनी खंयचे फील्ड आसोची पुरा जनांक म्हण सांगून पुरा लेवल तांकां म्हण सांगून हे केल्लेलें आसा हे भागवतम तुमकां आयकल कुडले तुमगेले ज्ञान येता वैराग्य भक्ती तिन्नी येता तुम्ही ऐकून अशा पुरो भक्ती देवील काणींतू ज्ञान वैराग्य कशी तिगेल पोतो तिन्नी ऑटोमॅटिकली येता मागीरी हे कसं करका की भागवतम चंद कोण शृण्वन ऐकूका फस्ट ऐकूचे मागीरी मनन करचे तुम्ही वाजूचे ना ते रिकॅप करचे पॉइंट्स बरळेल वाजूचे कडेरी भक्तांगेल संघांत आसून ताजे डिस्कस करचे हे इतली करतर आपल्यारी तुम्ही कसं जातास की कम्प्लिटली लिबरेटेड तुम्ही सिरियस भक्त अशी पुरे करतसाची ऐकूचे मनन करचे विचार करचे पुरे तुम्ही तुमगेला लिबरेटेड म्हळ्यार तशे अर्थ कसं म्हळ्यार मुक्ती तुम्ही ब्रह्म हाक पावताची कसं ते ब्रह्मन स्टेज तशें नाही लिबरेटेड म्हळ्यार तुमका नेक्स्ट पुनर्जन्म ना कृष्ण प्रेम ग्यारंटी म्हणून अर्थ आता चैतन्य भागवत अंतू अनेक कसं म्हणला म्हणपळे सबे पुरुषार्थ भक्ती भागवते हया प्रेम रूप भागवत चारि वेदे कया चारि वेद दधी भागवत नवनीत मथिले न शुशुके खायले न परीक्षित हे श्रीमद भागवतम अंतस नवे तंतु भक्ती सेवे म्हण सांगिले ते भागवतमाचे मेन गोल एम भक्ती म्हणाले भागवतमाचे गोल अल्टिमेट गोल कसं की कृष्ण प्रेम प्रेम रूप भागवत पळे कृष्ण प्रेम ताजे गोल ताजे एम कृष्णाले भक्ती सेवे आणि चार वेद अस हे वेद हे भागवतमान तशिले कृष्ण प्रेमाचे ते वेदा सार भागवतंतू सांगिल असते कृष्ण प्रेम आणि वेद नवे ते ताक आम्ही ताक गंटी तचना तंतु वेद ताकाक होलसिला आणि ताक गंटून आमक कसं येता लायक लोणी ते लोणी हे भागवतम गंटून आमक येवची कसं नवनीता लोणी आणि हे कोण गंटीलेले शुकदेव गोस्वामी ते खाल्लेल कोण आहे परीक्षित महाराज अशीची हंतुय म्हणालच ना भगवद्गीतेत सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदन पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत तशीची हे वय घंटीलेले आता नेक्स्ट पळया हे वय चैतन्य भागवत दुई स्थाने भागवत नाम शुनी मात्र ग्रंथ भागवतार कृष्ण कृपा पात्र
हांव तावळ म्हळें न्हू 2 टायप भागवत आसाचे एक बुक भागवत म्हळ्यार ग्रंथ भागवत आनी एक भक्त भागवत ते भक्त भागवत कशी की देवाले अनुग्रह मेळ्ळेले तसले कृष्णाला अनुग्रह मेळ्ळेले तसले भक्त भागवत कोणाला हार्ट अंतू भागवताचे सार ताजी गोल कळला चैतन्य चरितामृतांत कसं की एक भागवत बडा भागवत शास्त्र आर भागवत भक्ता भक्तिरस पात्र एक व्हड स्क्रिप्चर महापुराण म्हणाले भागवत तांतू पुरे जन भक्तीचे रसांतू बुड्डून येताची वाचिले त्यांनी दुई भागवत द्वार दिया भक्त रस तानारा हृदये तानरा प्रेमे हयवास अंतु हाजी पुळ्ळंतू 99 ಅಂತ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಮಾಡಲ್ಲ ಭಕ್ತ ಭಾಗವತ आणि ग्रंथ भागवत त्यांची पुळ्ळे आम्ही पळयलेले चैतन्य भागवत हे पळयलेले चैतन्य चरितामृत सेम म्हणला भक्त भागवत आणि ग्रंथ भागवत आणि हंत येता चैतन्य नेक्स्ट श्लोक हे दोन्ही भागवत ग्रंथ आणि भक्त भागवता निमित्त आमका देवाले ಬಗ್ಗೆ कळता आणि देवू त्या भक्ताल कंट्रोल आयता देवाक तेव एस्पेशली शिवाक पुर ओल्सूट सुलभ हे कृष्णाक असता चिक्के कष्ट त्यावेळी कृष्ण कसं करता ताका ते भक्त इष्ट जाल्लो म्हण जाला रे तो तांगेल सेवक जावच्याक रेडी आता मी अर्जुन आणि कृष्णाल पळवेत न्हू अर्जुनाले सारथी जावच्याक रेडी खंयची पोझिशन घेवच्याक रेडी जाल्यार ताची फुडे हो मेगेल फेवरेट भक्त जावच्या योग्य वे म्हण सांगून कष्टाची एक परीक्षा दिता त्या परीक्षा पास केला मात्र कृष्ण ताका व्हड भक्त म्हण स्वीकार करून तागेले दास जाता ताकाची ते कंट्रोल ऑफ द डिवोटीज लव येवची खातीर आसना ते भारी कष्ट स्टेज मनुष्याणां सहस्रेषु थाउजंडांत एकले जनाक कृष्ण भक्ती मेळचे तांतूय एकल्यांक तो सिलेक्ट करचे बेस्ट भक्त म्हणून सांगून तशी इतले व्हड भागवत जाल्यार बाई कृष्ण एक कष्टाक परीक्षा दिता आता सुदामाक पळयले न्हू एक कष्ट ताक मस्त कष्ट दिले त्यावेळी सुदाम पास जालो कडे कसं दिवचे देव रेडी तशी मस्त एक्झाम्पल असतं देवाले भक्ता लोटू तागेले लील कशी म्हण सांगून आता चैतन्य चरितामृत आणि 2-3 सांगला कशी एक बद्धात्माक हे कृष्ण भक्ती कृष्ण भावनामृत कृष्ण प्रज्ञे ऑटोमॅटिक येना तुम्ही कितले बुक हाडी वाजी ऑटोमॅटिक येना ते कशे येवचे कृष्णाले भक्ताले थ्रू मात्र येवचे खाली ग्रंथ भागवत वाजीला पावना भक्ताले संग जावका तांगेल अनुग्रहारी जाता तशी कडेरी वेद पुढे मस्त कष्ट आसले अर्थू जायना कोणाके ताका देवू वेदव्यासा स्वरूपार येवन ते मस्त डिवायड करता मागीर तेवे अर्थ जायना म्हण सांगून पुराण रूपार डिवायड करता मागीर तेवे अर्थ जायना म्हण सांगून ग्रंथराज म्हणाले एक पुराण वाजिला पुरो मस्त कन्फ्युजन नाका हे एक पुराण वाजिला पुरो म्हण सांगून हे बरयलेले लास्ट पुराण हे बरोवन वेदव्यासाक सॅटिस्फॅक्शन जाले आमकां मस्त पुराय विषयो एक अंतू मेळ्ळार आसा हे भागवतम तुमका खंयचे एज्युकेशन टायपार करूं गेल्यार मेळना खंयचे जप तप करूनय हाची तुमकां कसो गोल मेळका ते मेळना तुम्ही म्हाका नाव मेळका हांव फेमस जावका भागवतम आनी दुड्ड जावका अनेक जावका कसो मेटेरियल मोटीव दवरल्यार वय ताजे एम कसो आसा अल्टिमेट गोल कसो आसा कृष्ण प्रेम खंडित मेळना कोण लेखता मक्क भागवतम येतबा मक्क अर्थ जगतबा वाजितबा तांका एक्चुअली कांय भागवत गोतना म्हणून सांगिल्लें आसा आणि चैतन्य भागवतम अनेक सांगिल्लें कसं की कोण हे भक्तीची न्हू कृष्णाल भक्तीची भक्ती म्हळ्यार विशय भागवतमाचे तात्पर्य
आणि शिवान म्हणचे ईश्वरन म्हणचे शिवान म्हणचे हे विषय भागवतम हे विंगड अंते ಐಲಲೆ ಚೈತನ್ಯ ಚರಿತಾಮೃತ ಭಾಗವತಂ एक अमल पुराण है केवल भक्ती मात्र सिक्केत विंगड कंची मेटीरियल मोटिव तवरल्यार वय तुमका सिक्कूक जायना कितले तकपरे रेफरन्सेस पळयाची कंचे मेटीरियल मोटिव असल्यार वय हे भागवत मात्या वचना तसलपुर असल्यार तुम्ही भागवत वाजूचक ऐकूचक वच्चे नाका ऐकलारी कसं मेटीरियल मोटिव असते वय असिलय बत्ता तुम पक्कने भागवतम अर्थ कोण घेऊ का म्हणून सांगून असलारी तुम्ही एक वैष्णव वरिष्ठ वैष्णव त्या वैष्णव कंची नमुन्याची म्हणारी त्यांनी चैतन्य महाप्रभूक कंप्लीट शरण झाले तसले वैष्णवान तोंडादकुनु ऐकू का तदन भागवतम तुमका अर्थ जत्ता म्हणून सांगिलस वृद्ध माता पितार यई कर सेवना वैष्णव पाश भागवत कर अध्ययन हे चैतन्य महाप्रभून रघुनाथ भट्ट गोस्वामी म्हणचे तू घरा वस आणि तुगले मानता रानम असनव तांगेल सेव करी तांनी वय भक्त तांगेल निमित्त तू इतलोड भक्त जाल्यार तू तांगेल सेव करी मध्यान मेळ्ळ्या टायमान तू एक वरिष्ठ वैष्णव आलोटू श्रीमद भागवतमाचे अध्ययन करी आणि भगवत साक्षात्कार कोण घेवे तशी म्हणून तांग सांगिलस मुनी मोर दासार ग्रंथ भागवते यार भेद आचे तार नाश भाल मते कोण पुरे देव कृष्ण दासु कृष्णाले ग्रंथ श्रीमद भागवतम हे तीन विंगड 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 म्हण लागत की तंगेल नाश खंडित काय प्रयोजन ना त्यांनी मूर्ख म्हण काय उद्धार जायनाचे हे तीन एक भेद ना कृष्ण भागवत कृष्णाल भक्त आम्ही तावळ पळयलेलं असं पंचरात्रा कसं नाही म्हणून लास्टाक सांगता म्हणाले हे पंचरात्रांत वय असचे ज्ञान हे वय भगवत प्राप्ती कशे ज्ञान अज्जे ಬಗ್ಗೆ पळया एस्पेशली नारद पंचरात्रा म्हणजे नारद मुनीन बरयलेले कोणाल गायडन्स म्हणारी शिवाल गायडन्स शिवा एक टॉप मोस्ट वैष्णव वरिष्ठ ग्रेट बेस्ट वैष्णव ತಂಗೆಲೆ ಗೈಡೆನ್ಸ್ ಸಾರಿ ಅನ್ನಿ ನಾರದ ಮುನಿನ್ ಬರले हे ऍक्च्युली म्हणलेले कृष्णानाची रात्र म्हळरी नॉलेज ज्ञान पंचा म्हळरी पांच पांच ज्ञान हे पंचरात्रांत कसं पुरासके पांच ज्ञान हंग बरेल आपले वैषयिक विषय संबंध पाविले संसाराक संबंध पाविले बौद्धिक भौतिक योगिक म्हळरी योगाक संबंध पाविले योगिक म्हळरी योग म्हळरी आमगे योगासन पुरा नाही शीर्षासन ताडासन तश नाही योग म्हळरी कनेक्टिंग टू गॉड कनेक्शन लिंक ते तक संबंध पाविले जन्म मरणादी तिन्नी ज्ञान जन्माक आणि मरचे विषयाक तक संबंध पाविले मुक्तिप्रदा कशी मुक्ती पावचे कृष्ण भक्तिप्रदा भागवतमंतनी हंत मात्र सांगिलस हे टॉपिक कृष्ण भक्तिप्रदा कशी कृष्णाल भक्ती करचे कशी कृष्ण पावचे मागिरी हे आणि दोन तीन असं लायक खंयचे एक पुराणांत ऍक्च्युली अठर पुराण बरेले वेदव्यासनाची हे भागवत पुराण आयले लास्ट बरेले जाल्यारी हे मत्स्य पुराण आम्ही तावळ पळेल ना मत्स्य पुराण तामसिक अंत मत्स्य पुराणांत ऑलरेडी हे श्लोक सांगला हे श्लोकांत कसं की गोतस्वा खंयचे एक पुराणांतू स्टार्टिंग गारेची स्टार्ट जत्तानाची गायत्री मंत्र ಎತ್ತ खंयची एक पुराणांतू धर्मा ಬಗ್ಗೆ एक्सप्लेनेशन जत्ता खंयची पुराणांतू वृत्रासुरा मरलेले ताजी विवरण अस आणि बरलेले अट्ट पुराणांतू ना
17 पुराण ಅಂತೂ ಇನ್ನ ह्या एक भागवत पुराणान मात्र वृत्रासुरल काणेश्च खंयची पुराणान वृत्रासुरल लील अस धर्माचे एक्सप्लेनेशन अस स्टार्टिंगार गायत्री अस ते पुराण श्रीमद भागवतम ते बेस्ट पुराण म्हणून फर्स्ट सांगला वेदव्यासान नेक्स्ट कशी त्या फर्स्ट सांगला तशी गोतसला फर्स्ट वृत्रासुराल बरो येत असेल म्हण म्हणचे नाही त्या पुरे देवाला विंगड विंगड लीला मक्कंतू अर्थ जायना नेक्स्ट स्कंद पुराणांत कसं की खंयचे एक पुराण तांतू 18,000 श्लोक असा खंयची पुराण स्टार्टिंगारी गायत्री मंत्र असा खंयची त्या एक पुराणांतू हयग्रीव ब्रह्मविद्या तश म्हणारी नारायण कवच ते येता भागवतम लीलेन तेत्ता नारायण कवच इंद्राक त्वष्टाल पुत्तान दिलेले देवाले नारायणाले नामाचे एक कवच अस ते असता खंयचे एक पुराणांतू वृत्रासुराले लील असता ते पुराण अमल पुराण बेस्ट पुराण ग्रंथराज ताजे नाव श्रीमद भागवत पुराण म्हणून फर्स्ट सांगला स्कंद पुराणान जाल्ले मत्स्य पुराणान जाल्ले मागीर अंबरीश महाराजाक हे पद्म पुराण देखून गौतम मुनीन कसं सांगेल का अंबरीश महाराजाक तुक्का भौतिक बंधना देखून भायर येवका म्हण इच्छास म्हण जाला रे तू शुकदेव गोस्वामीन सांगेल तसल भागवतम केन्नाय ऐकू का ताजी इन्स्ट्रक्शन्स दय फॉलो करका म्हण अंबरीश महाराजाक गौतम मुनी सांगला म्हणून पद्म पुराणात सांगला तदनातंग गोत श्रीमद भागवतम गरुड पुराणात कसं की कशी आता मी दांची अंतू पळयलेलो भगवद्गीत दांची चॅप्टर अंतू अध्याय अंतू तंतू त्यांनी कृष्णान म्हणचे अंतू हे बेस्ट यज्ञ अंतू जप यज्ञ बेस्ट जंगमांत हे बेस्ट असुरांत प्रल्हाद बेस्ट तशी गरुड पुराणात कसं की वेदांतू कशी सामवेद बेस्ट की तशीची पुरा पुराणांतू भागवत बेस्ट हेम एक पुराणाची जाल्यार त्या पुराणाक ते ग्लोरिफाय करना विंगड पुराण वे ग्लोरिफाय करचे भागवत पुराणाकची त्या पुराणांत भागवत पुराण बेस्ट म्हणून सांगितलं टॉप मोस्ट की खंयची ते पुराण त्या पुराणांतू 12 स्कंद अस 18,000 श्लोक अस आणि 100 काणी अस ते पुराण बेस्ट पुराण श्रीमद भागवत पुराण म्हणून सांगितलं इतली सांगताची भागवतमा वैभवीकरण केल्लें तितले टाइम पावना कितले केल्यारी कितले उलयल्यारी आस इतली सांगताची हांव हांगा विराम दिता मस्त मस्त धन्यवाद चंदुकोन बैसून ऐकलेले कसं नाही डाऊट असल्यारी निमगी याची हांगा मस्त वरिष्ठ भक्त संची रमण हरिदास प्रभुजी मथुरा माताजी मुरलीधर चरण प्रभुजी तांणी पुरा आन्सर करता हरे कृष्ण।